नमस्कार मंडळी. आज मी तुम्हाला ना कोकणातली अशी एक भेट दाखवणार आहे. बघताच क्षणी तोंडाला पाणी सुटणारी अशी भेट आहे आणि ही आमच्याकडे ना सणासुदीला म्हणजे गणपती असो, दिवाळी असो केव्हाही केली जाते. मुंबईकर जर आले तर त्यांना अशी ही आम्ही खोबऱ्याची कापं भेट म्हणून देतो. तर कशी आहे ती कापा तुमका मी दाखवतोय. घरातून मिठाई आणण्यापेक्षा अशी घरगुती चविष्ट अशी खोबऱ्याची कापं तुमका आज मी दाखवणार आहे. ही कापा मी आज जी केलेली आहे सहज तुटते आणि मस्त तोंडात घालताच अशी विरघळणारी आहे. मऊ अशी आहे आणि मस्त अशी पांढरी शुभ्र आहे. तर चला पाहू कोकणातली अशी ही स्पेशल रेसिपी म्हणजेच खोबऱ्याची कापा. आता ही खोबऱ्याच्या कापासाठी आपल्याला फ्रेश असं ओलं खोबरं लागणार आहे. तर मी ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे. जर ओलं खोबरं जर जाडसर असेल तर थोडंसं मिक्सरला असं भरडून घ्यायचं आहे. हे बघा. तर आता हे खोबरं मी किसून घेतलेलं आहे. तर खोबऱ्याची कापं एकदम परफेक्ट होण्यासाठी काय करायचं आहे आपल्याला हे आधी खोबरं मोजून घ्यायचं आहे. तर असं मी एक वाटीचं माप घेतलेलं आहे. तर खोबरं असं दाबून दाबून नाही वरच्यावर असं भरायचं आहे. हे बघा. तर एक वाटी झालेलं आहे. ही दुसरी वाटी पण आपण ओलं खोबरं हे बघा भरून घेतलेलं आहे. आता हे ओलं खोबरं एवढं उरलेलं आहे. तर हे सुद्धा आपण मोजून घ्यायचं आहे. तर ही सगळं मी खोबरं मोजलं आहे. तर हे 2.5 वाटी आहे. हे बघा. 2.5 वाटीसाठी 2 वाटी पिठी साखर लागणार आहे. पिठी साखर पूर्ण अशी बारीक नाही आहे. मी मिक्सरला फक्त अशी फिरवून घेतलेली आहे. तर 2 वाटी मी पिठी साखर घेतली. आता मी 1.5 वाटी घातलेली आहे. नंतर मी अर्धी वाटी परत ह्या कापांना मी घातलेली आहे पिठी साखर. ह्यामध्ये आपल्याला 2 चमचे तूप घालायचं आहे. पोटभर थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि 2 चमचे आपला जो रेग्युलर रवा आहे तो घालायचा आहे. ह्यामुळे काय होतं खोबऱ्याची कापा व्यवस्थित सेट होतात. आता ना आपल्याला हे गॅसवर बारीक गॅसवर आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित असं ना परतत राहायचं आहे कारण नाहीतर करपू शकतं. त्यामुळे आता तुम्हाला मी पुढे दाखवते तुम्हाला. हे बघा. आता ही पिठी साखर पण व्यवस्थित त्याच्यात मिक्स व्हायला लागलेली आहे. हे बघा. असं आपण परतत राहायचं आहे. हे बघा. म्हणजे आपण जर परतत राहिलं ना तर ते करपणार नाही आणि रंगसुद्धा असा सफेदच राहणार कापांचा. ह्यामध्ये थोडी आता मी परत अर्धी वाटी पिठी साखर घातलेली आहे. लक्षात ठेवा 2.5 वाटीला मी 2 वाटी पिठी साखर वापरलेली आहे. तर प्रमाण तुम्हाला सांगते. 2 वाटी जर तुम्ही ओलं खोबरं घेतलात तर त्याला 1.5 वाटी पिठी साखर घ्या. जर जास्त प्रमाणात जरी केलात तरी तुम्ही ह्याच प्रमाणात करायचं आहे. लक्षात ठेवा. कारण खोबरं मोजून घेतल्यानंतरच आपल्याला साखरेचं प्रमाण कळतं आणि जरी पिठी साखर जरी नसली तरी पण पिठी साखर जर नसली तरी तुम्ही साखरसुद्धा तेवढीच घ्यायची आहे. मिक्सरला फक्त जराशी फिरवून घेतली होती. त्वरित अशी मी करून घेतलेली होती पिठी साखर. आता ना हे व्यवस्थित आपण परतेपर्यंत ना एका ताटाला आपण थोडंसं तूप लावून घ्या. तूप लावा किंवा तेल लावा. आता आपल्याला ना हे सगळं तूप लावून घेतलं मी ताटाला. तर हे परतत राहायचं आहे. हे बघा. अजूनसुद्धा हे झालेलं नाही आहे. तर मी 10 मिनटं चांगलं परतून घेतलेलं आहे. तर अजून हे आपल्याला व्यवस्थित असं गोळा तयार व्हायला पाहिजे. तरी पण आपल्याला जर हे समजत नसेल तर आपण काय करायचं आहे एका ताटावर थोडंसं काढून घ्यायचं हे मिश्रण हे बघा आणि साईडला ठेवून द्यायचं. जरा थंड झालं की बघायचं गोळा होतोय की नाही तयार. नाही झालं तर परत आपल्याला 2-3 मिनटं अजून परतून घ्यायचं आहे. हे बघा तरी हे अजून चिकटच आहे. हे बघा अजून ही बर्फी सेट होणार नाही आहे. आपल्याला हे आता मिश्रण अजून परतून घ्यायचं आहे. तर आता मी हे सगळं व्यवस्थित अजून परतून घेते. मी 2-3 मिनटं अजून आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे बघा 2-3 मिनटानंतर आपल्याला परत एका ताटामध्ये परत काढून घ्यायचं हे थोडंसं मिश्रण. थोडं थंड होऊन द्यायचं आहे आणि नंतर आपल्याला बघायचं आहे गोड. गॅस बंद करायचा नाही आहे. गॅस बंद केला तर लगेच घट्ट होणार. लक्षात ठेवा आणि मग नंतर ती कापा व्यवस्थित होत नाही. म्हणून बारीक गॅसच ठेवायचा आहे. हे बघा. आता थोडीशी आपल्याला वेलची पावडर घालून घ्यायची आहे कारण बर्फीचं झालेलं आहे मिश्रण आता हे बऱ्यापैकी. तर हे वेलची पावडरसुद्धा मी घालून व्यवस्थित आता मिक्स करून घेते. तोपर्यंत ताटामध्ये जे ठेवलेलं मिश्रण थंड झालं की तुम्हाला मी दाखवते. परत आपल्याला असंच हे परतत राहायचं आहे. तर आता हे झालेलं आहे. आता तोपर्यंत आपण ताटात ठेवलेलं मिश्रण बघूया. हे बघा. असा गोळा मस्तपैकी तयार होते. हाताला वगैरे चिटकत नाही आहे आणि हे बघा ताटाला सुद्धा चिटकत नाही आहे. म्हणजे तुमच्या हे वडीचं मिश्रण तयार आहे. आता आपण गॅस बंद करायचा आणि लगेच आपल्याला हे ताटामध्ये घालून घ्यायचं आहे. हे पुढचं जे आपल्याला करायचं आहे वडीचं ते फटाफट करायचं आहे. जरा
हळूहळू करायचं नाही आहे, फटाफट करायचं आहे. तर तुम्हाला पाहिजे तर एका वाटीला तुम्ही थोडंसं तूप लावून थापून घेऊ शकता. पण मी असं हे बघा अशाच पद्धतीमध्ये करून घेते. व्यवस्थित मला जेवढी पातळ पाहिजे ही वडी तोपर्यंत मी हे सगळं पसरून घेते. हे मिश्रण हे बघा हे ताटामध्ये आपल्याला पसरून घ्यायचं आहे. मग मी ह्याला चौरस असा आकार देणार आहे. हे बघा. आता हे मिश्रण गरम आहे आणि ही बर्फी करायला जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि सेट व्हायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही. तुम्हाला फ्रीजमध्ये आणि वगैरे ठेवायची तुम्हाला गरजच नाही आहे. बाहेर ठेवूनच मस्त अशी कापा तयार होतात. हे बघा. आता ही चौरस मी करून घेतला आकार दिलेला आहे ह्याला. ह्याला वरतून ना मी थोडंसं असं काजू बदामसुद्धा लावणार आहे. लावायचं तर लावा, नाही लावलं तरी चालतात कारण अशीच ही खोबऱ्याची कापा खूप छान लागतात. पण ही वडी जरा चांगली दिसण्यासाठी म्हणून मी लावलेली आहे. तर बदामाचे बारीक बारीक तुकडे करून घेतले आणि ही वडी ना व्यवस्थित आपण चौरस असा मी आकार दिलेला आहे. लगेच कट करून घ्यायची कारण नंतर थंड झाल्यानंतर ती कट व्यवस्थित होणार नाही आणि कुस्करा होणार. म्हणून गरम असतानाच ती आपल्याला कट करून घ्यायची आहे. हे बघा अशी. तर मी चौरस आकारामध्ये ह्या वड्या कट करून घेते. आणि कट करून झाल्यानंतर आपल्याला ही वडी तशीच आपल्याला ठेवून द्यायची आहे. 1 तास ठेवा, अर्धा तास ठेवा तुमच्यावर आहे. पण पूर्णपणे थंड करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला मी ही कापा दाखवते. तर आता 1 तासासाठी मी ही वडी ठेवून घेते. तर पंखा वगैरे असं लावायची काही गरज नाही. अशीच ती वडी मस्त सेट होते. तर आता तुम्हाला मी बघा वडी काढून दाखवते. बघा जरासुद्धा कुस्करा होणार नाही. अशी उचलताना सुद्धा जरासुद्धा कुस्करा होत नाही आहे. सहज अशी ही वडी तुटते बघा. आता ही खोबऱ्याची कापा तुमका मी तोडून सुद्धा दाखवते. सहज अशी तुटली जाणारी ही खोबऱ्याची कापा आहे. तोंडात विरघळणारी, बाहेरून मिठाई आणण्यापेक्षा अशी ही घरगुती खोबऱ्याची कापा नक्कीच करा तुम्ही. आणि आता नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन ह्यासाठी, गणपती ह्यासाठी ही मस्त अशी प्रसाद म्हणून रेसिपी आहे. तर ही खोबऱ्याची कापा ना आठवडाभर तरी आपल्याला टिकते. तर कशी वाटली आमच्या कोकणातली भेट? तुम्हाला आवडली असेलच. एकदम परफेक्ट प्रमाण तुम्हाला दाखवलेलं आहे आणि अशा पद्धती तुम्ही ही खोबऱ्याची कापा एकदा करा. मला कमेंट करून सुद्धा सांगा कशी झाली ती. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला भेटूया आपण अशाच पुढच्या नवीन नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.